हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपी मराठीमध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहे दही। आता तुम्ही म्हणाल दहीची रेसिपी ही तर कॉमन गोष्ट आहे, हिच्यात काय बघण्यासारखं? हो, हिच्यात बघण्यासारखं आहे। याच्यात मिळणार आहे काहीतरी ट्रिक्स आणि टिप्स ज्या तुम्हाला त्याच्यापासून तुमची दही घट्ट होईल, मलाईदार होईल आणि व्यवस्थित सेट होईल, की जेणेकरून जेव्हाही आपण दही काढू तेव्हा ती अशी चांगली तिची दह्याची चांगली खाप निघेल। अशी आज आपण दही बनवणार आहे, ती पण मस्त घरच्या घरी। चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया। आता आपण दहीसाठी जे दूध घेणार आहे ते दूध कोणतं घ्यायचं तर गाईचं नाही घ्यायचं, आपल्याला म्हशीचं दूध घ्यायचं। पण म्हशीचं दूध घेताना पण आपल्याला ते फुल क्रीमचं नाही घ्यायचं, ते आपल्याला 5 फॅटचं दूध घ्यायचं। तसं आपलं दूध मार्केटमध्ये भेटतं, पॉलिथिनमध्ये जे आपण दूध घेतो तसे त्याचे 2-3 प्रकार येतात। तसं आपण 5 फॅटचं म्हशीचं दूध घेऊया। आणि आपल्याला दही बनवायला जे विरझण टाकायचं दह्याचं, ते विरझण पण आणताना काय करायचं, आपण जेव्हाही आपण मार्केटमधून दही आणतो, जेव्हा आपल्याला वाटलं की आज आपल्याला दही बनवायची, तेव्हा आपण जे दही आणतो मार्केटमधून तर ते अगदी म्हणजे फ्रेशमध्ये आणायचं। म्हणजे जेणेकरून काय होतं की आपली दही ना ही खूप आंबट नाही होत। नाही तर काय होतं, जुनं जर दही असेल आपल्या घरातलं आणि ते जर आपण यूज केलं तर त्याच्याने काय होणार आहे, दह्याला खूप सारा आंबटपणा येणार आहे। तुम्ही हे खूप महत्त्वाची टिप्स आहे की तुम्ही जेव्हा दहीमध्ये विरझण घालणार तेव्हा ते फ्रेशमध्येच पाहिजे। जर तुम्ही अगोदरचं 1-2 दिवसाआधीचं जर तुम्ही विरझण घातलं तर तुमची दही आंबट होणार आणि ती टेस्टला चांगली नाही लागणार। चला तर मग आता आपण दही कशी बनवायची ते बघूया। आता आपण अर्धा लिटर दूध घेतलेले आहे। मी गॅस ऑन करते, हे दूध तापवून घेते। हे बघा, आता दूध तापत आलेलं आहे। आपल्याला हे थोडंसं 5 मिनिटं आणखी आपण याला गरम करून घेणार आहे। आणखी थोडंसं याला उकळू देऊ आपण, याला 5-1 मिनिटं फक्त, जास्त नाही। 5 मिनिटं झालेले आहे। आता मी गॅस बंद करते। यामध्ये घालणार आहे आपण मिल्क पावडर 1 चमचा। मिक्स करूया। आता मिल्क पावडर का टाकायची? मिल्क पावडर याच्यासाठी टाकायची की थोडा दुधाला घट्टपणा छान येईल, म्हणून मिल्क पावडर टाकते। आपण आता हे दूध काढून घेऊया। आता हे दूध मी काढून घेते या भांड्यामध्ये। आता आपण हे दूध थंड होऊ देऊया। आता आपण दूध थोडं थंड करून घेऊया, जेणेकरून ते 31% आपल्याला कमी करून घ्यायचंय। म्हणजे आपल्याला 70% दूध हे गरम पाहिजे, 30% दूध हे आपल्याला थंड करून घ्यायचंय। नंतर आपण यामध्ये दही घालूया। हे बघा, आता दूध हे थंड झालेलं आहे। पूर्ण थंड नाही करायचंय, 30% थंड करायचंय आणि 70% गरम ठेवायचंय। हे बघा, आता यामध्ये आपण दही घालून घेणार आहे। ही वरती तुम्हाला साय दिसते ना, ही सर्व मलाई आलेली। आपण हिला हलवायचं नाही। आपण दही कशी सोडायची, हे पहा, ही अशी साईडने सोडायची। अर्धा लिटरला अर्धा चमचा दही ही पुष्कळ होते। मी अशी साईडने ही दही सोडून देते। आता मी दही सोडली। आता मी हिला झाकून ठेवणार आहे। ही समजा आपण जर दही सकाळी लावली तर हिला सेट करण्यासाठी आपण संध्याकाळपर्यंत सेट करणार आहे। आणि समजा संध्याकाळी लावली तर आपण हिला सकाळपर्यंत सेट करूया। कमीत कमी 7 ते 8 तासाचा हिला रेस्ट द्यायचा आहे आपल्याला दह्याला। आता हे आपण व्यवस्थित झाकून ठेवूया ह्या पद्धतीने। आता हे उन्हाळ्याचे दिवस आहे। उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, दही ही पटकन सेट होते, पण थंडीमध्ये तशी होत नाही। त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, थंडीमध्ये जर आपण दही बनवली तर तिला आपण विरझण घातल्यानंतर ती अशी थोडी झाकून ठेवूया। याच्याने काय होतं, दही चांगली सेट होते। ही आपण थंडीमध्ये करतो। आणि उन्हाळ्यामध्ये काय गरज पडते आपल्याला, उन्हाळ्यामध्ये ना याला झाकून ठेवायची गरज पडत नाही, त्याच्यामुळे उन्हाळ्यात लवकर दही सेट होते। तर आता ही मी आता विरझण घालून घेतलेले आहे, तर मी हिला 6 ते 8 तास ही आता सेट करायला ठेवणार आहे। आणि यानंतर मी ही जेव्हा दही सेट होईल तेव्हा मी हिला नंतर फ्रीजमध्ये जाऊ देणार आहे। फ्रीजमध्ये गेली म्हणजे दही रेडी। आता ही आपण सेट करायला ठेवूया आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवूया।
हे बघा, आता जवळपास मी 7 ते 8 तास मी हिला सेट करायला ठेवलं होतं. दही ही सेट झालेली आहे. हे बघा, मी हिला आता फ्रीजमध्ये ठेवून देईल 2 ते 3 तास. मग नंतर तिला खाऊ शकतात, एकदम छान लागेल. आता 3 तास झालेले, आपली दही मस्त सेट झालेली आहे. मी आता ही फ्रीजमधनं काढून आणलेली आहे. हे बघा, मी तुम्हाला आता ही कट करून दाखवते की आपली दही कशी बनलेली आहे. हे बघा, हे बघा किती छान खाप आलेली दहीची आणि अजिबात पाणी सुटलेलं नाहीये. झाली का नाही मस्त मलाईदार दही? झाली ना आपली आता छान मस्त घट्ट मलाईदार दही. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दही बनवाल ना तेव्हा घरी तुम्ही ही पातेलीत सेट करायला नका ठेवू. हे पहा, दहीचं काय असतं प्रमाण की तुम्ही जर 1 लिटर दूध घेतलं आणि ते तुम्ही पातेलीत जर सेट करायला ठेवलं तर काय होणार, दहीवर हे वजन पडणार आणि ते दही मुडणार जेव्हा आपण ते काढतो तेव्हा. त्याला जास्त बेस्ट पर्याय हा आहे की पसरट भांडं घ्या. पसरट भांड्यामध्ये दही छान सेट होते आणि तिचं जास्त पाणी पण सुटत नाही. चला, कशी वाटली मग आजची रेसिपी? भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.